आणि आता नाशिकमधून एक धक्कादायक बातमी. नाशिकमध्ये डेंग्यूच्या रुग्णांची संख्या प्रचंड वाढती आहे. परिस्थिती इतकी गंभीर असताना नाशिक महापालिकेच्या रुग्णालयाच डासांची उत्पत्ती केंद्र ठरल्याचं समोर आलंय. पाहूया या धक्कादायक वास्तवाचा एक रिपोर्ट. नाशिकमध्ये डेंग्यूसह ताप आणि साथीच्या रुग्णांची संख्या वाढती आहे. एकट्या ऑक्टोबर महिन्यात शहरात डेंग्यूचे तब्बल 52 रुग्ण आढळलेत, तर तापाचे रुग्ण हजारोच्या घरात आहेत. धक्कादायक बाब म्हणजे महापालिकेच्या रुग्णालयात दाखल झाल्यानंतर आजार कमी होण्यापेक्षा वाढण्याची शक्यता जास्त असल्याची नाशिककरांची तक्रार आहे. इकडचा जो डॉक्टर आहे, एकाच वेळी 4-4 डॉक्टर हा बदली करून टाकलेले आहे. तो पेशंट जो येतात बाहेरून येतात त्यांची गैरसोयी होत आहे. तो फिजिशियन डॉक्टर इकडे कंपल्सरी पाहिजे, सर्जन हा कंपल्सरी पाहिजे. महापालिका रुग्णालयांच्या कारभाराबद्दल वारंवार तक्रारी आल्यानंतर स्थायी समितीच्या सभापतींनी अचानक झाकीर हुसेन रुग्णालयाला भेट दिली. तिथली परिस्थिती धक्कादायक होती. बरेचसे अधिकारी आणि कर्मचारी अनुपस्थित होते. रुग्णालयात प्रचंड अस्वच्छता होती. महिला आणि लहान मुलांच्या कक्षात डासांचं साम्राज्य होतं, तर रुग्णालयाच्या गच्चीवर डबकं साचून त्यातूनच डासांची उत्पत्ती होत असल्याचं गंभीर वास्तव समोर आलंय. या प्रकाराची गंभीर दखल घेत अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा सभापतींनी दिलाय. 2 दिवसात जर त्यांनी काम जर नाही केलं, धारंकर आणि जाधव यांची ताबडतोब या ठिकाणावरून त्यांना एकतर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल किंवा त्या ठिकाणी त्यांची बदली करण्यात येईल. मी अचानक विजिट देणार आहे. कोण डॉक्टर त्या ठिकाणी वेळेवर पोहोचलेलं नाही आहे, त्यांनी परवानगी घेतलेली आहे, कधी बिटको हॉस्पिटलला आहे, याची सर्व खातरजमा मी केल्याशिवाय राहणार नाही. महापालिका पदाधिकाऱ्यांनी अचानक पाहणी दौरा केल्यानं रुग्णालय व्यवस्थापनानं फवारणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बोलावलं आणि देखल्या देवाला दंडवत घालत 2-5 मिनिटांची नाटकी फवारणी केली. मात्र सभापतींची पाठ वळताच पुन्हा पहिले पाढे 55. मुकुल कुलकर्णी, झी मीडिया, नाशिक. झी 24 तास, एक पाऊल पुढे.